इयत्ता 9वीच्या सर्व विद्यार्थ्यांचं सेतू अभ्यासाच्या चाचणी क्रमांक 3 मध्ये विषय समाजशास्त्र या विषयाचा परिपूर्ण मार्गदर्शन करणाऱ्या या व्हिडिओमध्ये स्वागत। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समाजशास्त्र या विषयामधल्या इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तीनही विषयांची एकत्रित समाजशास्त्र या विषयाची चाचणी सोडवणार आहोत। तुमच्यासाठी इतिहास या विषयाची स्वतंत्र व भूगोल या विषयाची स्वतंत्र चाचणी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे। प्रत्येक विषयाची इयत्ता 9वीची सेतू चाचणी क्रमांक 3 सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या विषयाच्या लिंकला क्लिक करा। समाजशास्त्र या विषयाच्या दोन्ही विषयांच्या परिपूर्ण मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। इयत्ता 9वीच्या सेतू अभ्यासाच्या चाचणी क्रमांक 3च्या सर्व विषयांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक विषयाची लिंक दिली आहे। लिंकवर क्लिक करून आपल्या चॅनलवर दिलेल्या या अभ्यासपूर्ण, सहज सोप्या पद्धतीने समजावलेल्या आणि सविस्तर मार्गदर्शनपर व्हिडिओंचा मुलांनी नक्की अभ्यास करावा। चला तर मग इतिहासाचा पहिला प्रश्न अभ्यासूया। पहिला प्रश्न, पुढील विधानांसाठी दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचे वर्णाक्षर चौकटीत लिहा। परंतु आपल्याला जी सेतू अभ्यासाची पुस्तिका दिलेली आहे त्यामध्ये या प्रश्नांचे पर्याय चुकलेले आहेत, त्यामुळे मी फक्त बरोबर पर्याय या ठिकाणी उत्तरादाखल नोंदवणार आहे। पहिलं, भौतिक साधनांमध्ये टिंबटिंबाचा समावेश होत नाही। उत्तर आहे स्फूर्तिगीत, कारण स्फूर्तिगीत हे मौखिक साधन आहे। दुसरं, भारताकडे येणाऱ्या सागरी मार्गाचा शोध टिंबटिंब यांनी लावला। उत्तर आहे युरोपीय दर्यावर्दी वास्को द गामा। पुढचा प्रश्न, खानदेशात टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी उठाव केला। उत्तर आहे कजार सिंग। आणि चौथा आहे, लोकसभेचा कार्यकाल हा टिंबटिंब वर्षांचा असतो। उत्तर आहे 5 वर्ष। पुढचा प्रश्न प, एका वाक्यात उत्तरे लिहा। पहिला प्रश्न, इंग्रजांच्या उत्पन्नाचे प्रमुख साधन कोणते होते? आपण एका वाक्यात पूर्ण उत्तर लिहिणार आहोत। उत्तर, इंग्रजांच्या उत्पन्नाचे प्रमुख साधन महसूल हे होते। दुसरं, प्लासीची लढाई कोणाकोणात झाली? प्लासीची लढाई नवाब सिराज उद्दौला व इंग्रज यांच्यामध्ये झाली। तिसरं, भारतात पोलाद कारखाना प्रथम कोणी निर्माण केला? उत्तर, भारतात पोलाद कारखाना प्रथम जमशेदजी टाटा यांनी सुरू केला। आणि चौथा प्रश्न, 1829 सती प्रथा बंदीचा कायदा कोणी केला? उत्तर, 1829 सती बंदीचा कायदा लॉर्ड बेंटिक यांनी केला। विद्यार्थ्यांनी सर्व प्रश्नांची उत्तरे समजून घ्या। तुम्ही माझ्यासोबत सर्व प्रश्नांची उत्तरे लिहून घेऊ शकता। प्रश्न दुसरा, सूचनेप्रमाणे कृती करा। एक संकल्पना चित्र दिलेलं आहे। हे संकल्पना चित्र आहे राष्ट्रीय सभेची चतुःसूत्री। राष्ट्रीय सभेच्या चतुःसूत्रीचं संकल्पना चित्र आपण पूर्ण करूया। राष्ट्रीय सभेची चतुःसूत्री होती राष्ट्रीय शिक्षण, स्वराज्य, स्वदेशी आणि बहिष्कार। मी पुन्हा एकदा सांगतो उत्तर, राष्ट्रीय सभेची चतुःसूत्री राष्ट्रीय शिक्षण, स्वराज्य, बहिष्कार आणि स्वदेशी। विद्यार्थ्यांनी ही कृती पूर्ण करायची आहे। कृतीमध्ये योग्य ठिकाणी उत्तरे नमूद करायची आहेत। पुढचा प्रश्न, पुढील तक्ता पूर्ण करा। विचारवंत आणि त्यांनी तयार केलेल्या, निर्माण केलेल्या, स्थापन केलेल्या संस्था, राजा राम मोहन राय ब्राह्मो समाज, महर्षी धोंडो केशव कर्वे अनाथ बालिकाश्रम, रमाबाई रानडे यांनी सेवा सदन या संस्थेची स्थापना केली। उत्तर सेवा सदन। सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल या संस्थेची स्थापना केली। विद्यार्थ्यांनी उत्तर समजपूर्वक लिहायचं आहे। हा तक्ता पूर्ण करायचा आहे। आपल्या यूट्यूब वाहिनीवर मित्रांनो अतिशय सहज, सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने परंतु सर्व अचूक प्रश्नांचं मार्गदर्शन केलेलं असतं। पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया। पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3। पुढील प्रश्नांचे 25 ते 30 शब्दात उत्तर लिहा। कोणतेही तीन प्रश्न विचारलेले असतील तरी आपल्या चॅनलवर मात्र सर्व प्रश्नांचं उत्तर स्पष्ट केलेलं आहे। हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे। आधी मी प्रश्न वाचतो, त्यानंतर स्वतंत्रपणे उत्तरपत्रिकेची स्लाईड तुम्हाला दाखवली जाईल आणि उत्तरं सांगितली जातील। प्रश्न 1, युरोपियन देशांना नव्या मार्गाचा शोध घेणे का आवश्यक वाटले? 2,
सिंध प्रांत इंग्रजांना का महत्त्वाचा वाटत होता? 3. शैक्षणिक क्षेत्रात कार्य केलेल्या समाजसुधारकांची नावे लिहा. 4. संसदीय शासन पद्धतीची माहिती लिहा. विद्यार्थ्यांनो, हे सर्व प्रश्न दीर्घोत्तरी आहेत. यासाठी तुम्हाला सर्व धड्यांचे सखोल वाचन करणे गरजेचे आहे. प्रत्येक मुद्दा, प्रत्येक घटक जर तुम्ही समजून घेतलेला असेल तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही सहजपणे देऊ शकता. आता मी स्वतंत्र स्लाईडच्या माध्यमातून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे पण सहज सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. तुम्हीही तुमच्या भाषेतच उत्तरे लिहा. प्रश्न 3, उपप्रश्न 1, युरोपियन देशांना नव्या मार्गाचा शोध घेणे का आवश्यक वाटले? उत्तर, युरोपियन देशांना नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटले कारण 1453 तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टिटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुष्कीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हेच मार्ग बंद केले म्हणून युरोपियन देशांना नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटले. प्रश्न 2, सिंध प्रांत इंग्रजांना का महत्त्वाचा वाटत होता? उत्तर, भारतातील आपली सत्ता सुरक्षित करण्यासाठी इंग्रजांनी अफगाणिस्तानवर आपला प्रभाव प्रस्थापित करण्याचे ठरवले. रशिया भारतावर अफगाणिस्तानातून आक्रमण करेल अशी त्यांना भीती होती. अफगाणिस्तानकडे जाणारे मार्ग सिंधमधून जात असल्याने इंग्रजांना सिंध महत्त्वाचा वाटत होता. बघा विद्यार्थ्यांनो, आपण प्रत्येक प्रश्नाचं समर्पक आणि पण स्वतःच्या भाषेत लिहिलेलं उत्तर नोंदवत आहोत. पुढचा प्रश्न, शैक्षणिक कार्य केलेल्या समाजसुधारकांची नावे लिहा. या ठिकाणी अनेक समाजसुधारकांनी शैक्षणिक कार्य केलेले आहे परंतु आपण त्यातले कोणतेही 6 समाजसुधारक लिहायचे आहेत. उत्तर, शैक्षणिक कार्य केलेले समाजसुधारक महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. 3, महर्षी कर्वे. 4, सर सय्यद अहमद खान. 5, महर्षी शिंदे. 6, रमाबाई रानडे. हे ते समाजसुधारक होत. आता आपण या प्रश्नामधल्या 4 प्रश्नाकडे वळूया. तुम्हाला या 4 प्रश्नांपैकी कोणतीही 3 प्रश्न लिहायचे आहेत परंतु सर्व विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण या ठिकाणी 4 प्रश्न सोडवून आणि समजून घेतलेले आहेत. 4. प्रश्न, संसदीय शासन पद्धतीची माहिती लिहा. अतिशय दीर्घोत्तरी आणि महत्त्वाचा प्रश्न. उत्तर, संसदीय शासन पद्धती. ही पद्धती प्रामुख्याने इंग्लंडमध्ये विकसित झाली. संसदीय शासन पद्धती ही राज्यकारभाराची एक पद्धत आहे. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते. राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा मिळून संसद तयार होते. संसदेच्या लोकसभेतील प्रतिनिधी जनतेकडून थेटपणाने निवडले जातात. प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील कार्यकारी मंडळ होय. अशा विविध मुद्द्यांचा वापर करून आपण संसदीय शासन पद्धतीची माहिती लिहू शकता. पुढचा प्रश्न दीर्घोत्तरी प्रकारातला पुढचा प्रश्न आहे. प्रश्न 4, त्यात 4 उपप्रश्न दिलेले आहेत. त्यापैकी कोणतेही 3 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत परंतु तुमच्या मार्गदर्शनासाठी सर्व प्रश्न या ठिकाणी मी समजावून सांगणार आहे. पहिला प्रश्न आहे, भारतीय समाजात कोणत्या अनिष्ट रूढी प्रचलित होत्या? 2. प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी योगदान दिलेल्या व्यक्तींची नावे लिहा. 3. प्रश्न, इंग्रजांनी भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्यास का सुरुवात केली? आणि 4. प्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे लिहा. या सर्व प्रश्नांचं स्वतंत्र स्लाईडच्या माध्यमातून उत्तरपत्रिकेच्या माध्यमातून आपण उत्तरे बघूया. तुम्हाला देखील स्वतंत्र उत्तरपत्रिकेत सर्व उत्तरं लिहून उत्तरपत्रिका आपल्या शिक्षकांकडे जमा करायची आहे. प्रश्न 4, उत्तरसूची. प्रश्न क्रमांक 1, भारतीय समाजात कोणत्या अनिष्ट रूढी प्रचलित होत्या? अनेक रूढी होत्या, त्यापैकी आपण महत्त्वाच्या लिहूया. उत्तर, भारतीय समाजात प्रचलित असलेल्या रूढी 1, स्पृश्य अस्पृश्य भेद. 2, सतीप्रथा. 3, कर्मकांड. 4, मूर्तिपूजा. 5, केशवपन प्रथा. 6, विधवा विवाहास विरोध.
सातवा हुंडा पद्धती, आठवा बालविवाह, नववा जरटकुमारी विवाह आणि दहावा स्त्री शिक्षणास विरोध, अशा अनेक अनिष्ट रूढी प्रचलित होत्या. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी योगदान दिलेल्या व्यक्तींची नावे लिहा. उत्तर, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी योगदान दिलेल्या महत्त्वाच्या व्यक्ती आचार्य प्र के अत्रे, एस एम जोशी, प्रबोधन कार ठाकरे, क्रॉमेड श्रीपाद अमृत डांगे, त्रयराव नरवणे, माधवराव बागल, नागगोरे, अण्णाभाऊ साठे आणि शाहीर अमरसेख. तिसरा प्रश्न, इंग्रजांनी भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्यास का सुरुवात केली? उत्तर, प्रशासन चालवण्यासाठी ब्रिटिशांना इंग्रजी शिक्षण घेतलेल्या भारतीयांची गरज होती. मुलकी नोकरशाहीच्या निर्मितीसाठी त्यांनी भारतामध्ये भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्यास सुरुवात केली. पुढचा प्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे लिहा. हा प्रश्न चौथा आहे. याचं उत्तर, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे: एक, लोकसभा सदस्यांच्या हक्क व कर्तव्यांची जपवणूक करणे, सभागृहाचे कामकाज व्यवस्थित चालवणे. तिसरा, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे. आणि लोकसभा अध्यक्षांचं चौथं महत्त्वाचं काम आहे, सर्व नियमांचे पालन करून नियमांप्रमाणे सभागृहामध्ये कामकाज करणे. ही लोकसभा अध्यक्षांची महत्त्वाची कामे आहेत. अशा पद्धतीने इयत्ता 9वीच्या सेतू चाचणी क्रमांक 3 विषय इतिहासाचे परिपूर्ण आणि सविस्तर मार्गदर्शन आपण आज घेतलेले आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मनातले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवर इयत्ता 9वीच्या सेतू अभ्यासाच्या चाचणी 1, 2 व 3 व्हिडिओ उपलब्ध आहेत. विषयाचा चाचणी 3 व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील विषयाच्या लिंकला क्लिक करा. सेतू अभ्यास चाचणी क्रमांक 3 इयत्ता 9वी विषय भूगोल, भूगोल या विषयाचे सविस्तर मार्गदर्शन. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीच्या सर्व चाचण्या आणि सर्व विषयांच्या मार्गदर्शनपर व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. अ, भूकवचाचे टिंबटिंब 2 आहेत आणि ते 2 आहेत खंडीय व महासागरीय कवच. आ, वाळवंटी प्रदेशात टिंबटिंब कमी असल्याने हवा कोरडी असते. बरोबर उत्तर, सापेक्ष आर्द्रता. तुम्ही अचूक उत्तर रिकाम्या जागी लिहून त्याला अधोरेखित म्हणजे अंडरलाईन करायचं आहे. पुढचा प्रश्न, ई, सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात खालीलपैकी टिंबटिंब परिणाम होत नाही, भूमीय वारे. ई, औद्योगिक विकासावर खालीलपैकी टिंबटिंब घटक प्रत्यक्ष परिणाम करत नाही आणि बरोबर उत्तर आहे हवा. रिकाम्या जागामधला प्रश्न, उपप्रश्न क्रमांक उ, पृथ्वीच्या परिवलनास 24 कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. उत्तर पुन्हा सांगतो, 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. उत्तर लिहून आपण लिहिलेल्या उत्तराला अधोरेखित म्हणजेच अंडरलाईन करायचं आहे. आपल्या चॅनलवर प्रत्येक प्रश्नाचं सहज सोपं सुटसुटीत आणि सगळ्यांना समजेल अशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं असतं. विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. प्रश्न दुसऱ्यामध्ये, 2 आकृत्या आपल्याला काढायची आहे. पहिली आकृती लोह पोलाद उद्योगाचे स्थानिकीकरण आणि दुसरी आकृती पृथ्वी एक चुंबक. पहिली आकृती आपण काढूया. या आकृतीमध्ये लोह पोलाद उद्योगाचे स्थानिकीकरण, ज्यामध्ये लोह खनिज, मॅगनीज, चुनखड, कोळसा व लोह पोलाद उद्योग दाखवलेला आहे. जमशेदपूर या केंद्रस्थानी झालेले हे स्थानिकीकरण या आकृतीच्या माध्यमातून तुम्ही रेखाटायचं आहे. सोबत सूची द्यायची आहे. आकृती
लोह आणि पोलाद उद्योगाचे स्थिरीकरण आकृतीला नाव द्यायचं आहे. पुढची आकृती पृथ्वी एक चुंबक. पृथ्वी एक चुंबक यामध्ये दोन आकृत्यांचा समावेश होतो. या दोन्ही आकृत्या विद्यार्थ्यांनी पेन्सिलच्या सहाय्याने आपल्या उत्तरपत्रिकेत काढायच्या आहेत. तुम्हाला पृथ्वीच्या चुंबकीकरणाची ही आकृती येथे पेन्सिलच्या सहाय्याने काढून दाखवलेली आहे. यामध्ये महत्त्वाची आकृती ही आकृती आ म्हणजे दुसरी आकृती अधिक महत्त्वाची आहे हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं, ज्यामध्ये भौगोलिक आस, चुंबकीय आस, चुंबकीय विषुववृत्त, भौगोलिक विषुववृत्त आणि पृथ्वी एक चुंबक ही सुस्पष्ट आकृती पेन्सिलच्या सहाय्याने आपण रेखाटायची आहे. पुढचा प्रश्न, कोणतीही तीन भौगोलिक कारणं तुम्हाला लिहायची आहेत आणि पाच प्रश्न दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला पाचही प्रश्नांची उत्तरे सुस्पष्टपणे समजावून सांगण्यात आलेली आहेत. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. दुसरा, ढग हे आकाशात तरंगतात. तिसरा, सागरतळ रचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. चौथा, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते आणि त्यामधला शेवटचा भौगोलिक कारणे लिहायचा प्रश्न आहे. भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एका स्वतंत्र स्लाइडच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनी उत्तर काळजीपूर्वक वाचा आणि माझ्यासोबत लिहून घेऊ शकता. पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. उत्तर, पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरात आढळणाऱ्या जल मूलद्रव्यात, खनिजात, तापमानात व दाबात भिन्नता आहे. पृथ्वीच्या अंतरंगात खंडीय व महासागरीय कवच, भूकवच व प्रावरण, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, प्रावरण व गाभा, बाह्यगाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. या प्रश्नाचं उत्तर दीर्घोत्तरी आणि मोठं आहे हे विद्यार्थ्यांनी वाचून समजून मग लिहावे. दोन, सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. हवेतील धुलीकणांभोवती ते एकत्र येतात व मोठ्या आकाराचे बनतात. हवेच्या जोरदार ऊर्ध्वगामी प्रभावामुळे ढग वातावरणात तरंगत राहतात. तिसरा, सागर तळ रचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे कारण जमिनीवर असणाऱ्या सजीवसृष्टीपेक्षा जास्त प्रजाती सागरात आहेत. महासागरातील जीवसृष्टीचे स्वरूप समजण्यासाठी तसेच सागरतळावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी सागर तळरचनेचा अभ्यास करणे आवश्यक आहे. भूपृष्ठाप्रमाणेच सागरातही अनेक भूरूपे निर्माण झाली आहेत. तसेच महासागरात खनिजांचे भांडार आहे. धातू व अधातूंचा प्रचंड साठा आहे. म्हणूनच सागर तळरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. दीर्घोत्तरी प्रश्नाचं उत्तर काळजीपूर्वक समजून आणि मुद्देसूद लिहा. चौथा प्रश्न, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते कारण लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटात येते. उदाहरणार्थ रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ हे क्षेत्र नागरी भूमी उपयोजनात महत्त्वाचे असते. वाढत्या लोकसंख्येचा ताण या सेवा सुविधांमुळे शमला जातो. म्हणून नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. पाचवा प्रश्न, भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते कारण विविध देशांमध्ये भूमी उपयोजनाचे प्रमाण वेगवेगळे असते. जमिनीची उपलब्धता, देशातील लोकसंख्या, तिची गुणवत्ता व आवश्यकता यांनुसार भूमी उपयोजनाच्या प्रकारात फरक पाहायला मिळतो. प्रदेशातील भूमी उपयोजनानुसार विकासाची पातळी समजून घेता येते. म्हणून भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसन व अविकसित असे वर्गीकरण केलेले असते किंवा करता येते. पुढचा प्रश्न, नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी या नकाशाचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. प्रत्येक बाब सूक्ष्मपणे या नकाशामध्ये समजून घ्यायची आहे, म्हणजे या नकाशावर विचारलेल्या प्रश्नांची आपल्याला सहजतेने उत्तरं देता येतात. अतिशय क्लिष्ट स्वरूपात ये प्रश्न असतात, त्यामुळे काळजीपूर्वक समजूनच त्याची उत्तरे विद्यार्थ्यांनी लिहायची आहेत. आता आपण प्रश्नांकडे वळूया. नकाशा वाचून नकाशाचे निरीक्षण करून पहिला प्रश्न. विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे वाहणारे वारे कोणत्या प्रकारचे आहेत? ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहणारे प्रवाह कोणत्या प्रकारचे आहेत? ई. सागरी प्रवाह वर्तुळाकार फिरताना त्यांच्या दिशेत उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणता फरक पडतो? ई. ज्या भागात दोन्ही प्रकारचे प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी नेमके काय घडत असेल? आणि दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह एकत्र येतात अशा भागात किनाऱ्यालगत असणारी मानवी वस्ती व त्यांचे व्यवसाय यांच्याशी कोणता सहसंबंध असतो? उत्तर आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर पृष्ठीय प्रवाह, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर विषुववृत्तीय प्रवाह, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर गोलार्धात घड्याळ्याच्या काट्याच्या दिशेने तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळ्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरतात, चौथ्या प्रश्नाचं उत्तर दोन्ही प्रवाह एकत्र येतात त्या भागात दाट धुके निर्माण होतात, पाचव्या प्रश्नाचं उत्तर ज्या भागात वनस्पती शेवाळ व प्लवंक वाढते हे माशाचे खाद्य असते त्यामुळे या भागात मत्स्यक्षेत्रे निर्माण होऊन मत्स्य व्यवसायाला चालना मिळते आणि मानवाचा विकास होतो. पुढचा प्रश्न हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. दिलेल्या प्रश्नांपैकी कोणताही एक प्रश्न तुम्हाला सविस्तरपणे सोडवायचा आहे. आपण या मार्गदर्शनपर व्हिडिओत दोन्ही प्रश्न सोडवलेले आहेत. पहिला प्रश्न, अ. सागरजल गतिशील कशामुळे होते? प्रश्न पुन्हा ऐका, सागरजल गतिशील कशामुळे होते? या प्रश्नाचं उत्तर तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुस्पष्टपणे दिलेलं आहे, जर तुम्ही वाचन केलं असेल तर सहजपणे उत्तर तुम्हाला लिहिता येईल. उत्तर आपण समजून घेऊया. उष्णता व क्षारता यांनी प्रेरित झालेल्या अभिसरणामुळे सागरी जलाची प्रचंड मोठ्या प्रमाणात हालचाल होत असते. या अभिसरणातून संपूर्ण सागरी जल पृष्ठीय भागाकडून तळाकडे व तळाकडून पृष्ठीय भागाकडे हलवले जाऊन त्यास गती मिळते. ग्रही वाऱ्यांमुळे सागर जलाला गती प्राप्त होते. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना सहजपणे लिहिता येईल, ग्रामीण भागात शेती हा मुख्य व्यवसाय आहे, शेतीपूरक व्यवसायही ग्रामीण भागात आढळतात, त्याचा ग्रामीण वस्तींच्या स्थानांवर परिणाम झालेला असतो, म्हणून अशा वस्ती शेती क्षेत्रालगत वनक्षेत्रालगत आढळतात. ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त व लोकसंख्या कमी असते, त्यामुळे लोकसंख्या विरळ असते, तेथे शेतीसाठी जास्त जमिनीची उपलब्धता असते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. अशा पद्धतीने आपण सर्व प्रश्नांची दीर्घोत्तरी प्रश्नांची विशेषतः उत्तरे समर्पक शब्दात लिहिली आहेत. विद्यार्थ्यांनी सेतू चाचणी क्रमांक 3 इयत्ता 9वीच्या इतिहास या विषयाचा तसेच भूगोल या विषयाचा स्वतंत्र व्हिडिओ, त्याचप्रमाणे दोन्ही विषय मिळून समाजशास्त्र या विषयाचा एकत्रित व्हिडिओ नक्की अभ्यासावा. सेतू चाचणीच्या आजच्या या शेवटच्या दिवसाच्या चाचणी क्रमांक 3 तुम्हाला सर्व प्रश्न समजले असतीलच. परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.